बाबा, आपण जन्माला यायच्या अगोदर आपल्यावर जीवापाड प्रेम करणारे म्हणजे आपले आई आणि बाबा. देवाने प्रत्येकाला बाबा ही अशी एक गोष्ट दिली आहे जी सतत स्वतः हरून तुम्हाला जिंकत ठेवतो. देवाने प्रत्येकाला बाबा ही अशी एक गोष्ट दिली आहे जी सतत स्वतः हरून तुम्हाला जिंकत ठेवतो. आपण ह्या जगात यायच्या अगोदरच तो गोड स्वप्न पाहतो. आपण ह्या जगात यायच्या अगोदरच तो गोड स्वप्न पाहतो. कधीतरी येईल माझं पिल्लू ह्याची तो वाट पाहत असतो. कधीतरी येईल माझं पिल्लू ह्याची तो वाट पाहत असतो. आपण कधी आजारी पडलो की पैसे नसले तरी तो मित्रांकडून उधार मागतो आणि आपल्याला डॉक्टरकडे घेऊन जातो आणि स्वतः आजारी पडला तर मेडिकलच्या 2 रुपयाच्या गोळीवरती भागवतो. दिवस रात्र मेहनत करून लहानपणी खेळायला एक छोटीशी सायकल आणून देतो. पण आयुष्यभर मात्र तो चालतच प्रवास करतो. इतर मुलांसारखं आपणही शाळेत जावं म्हणून तो स्वप्न पाहतो. शाळेच्या पहिल्या दिवशी तो आपल्याला नवीन दप्तर पाटी पेन्सिल आणून देतो. पण शिक्षकांपुढे हात जोडून विनवणी करून मी शाळेची फी नंतर देईन असं नम्रपणे सांगतो. आयुष्याच्या प्रत्येक अडचणीत आपल्याला साथ देतो. कधी हसवतो तर कधी रडवतो. कधी प्रेमाने जवळ घेऊन अश्रू पुसतो. आपण आयुष्यात 1000 चुका करूनही तो आपल्याला सांभाळून घेतो. दिवाळी सारख्या सणाला तो आईला साडी तर आपल्या बहिणीला ड्रेस घेतो. आणि आपल्याला जीन्स. पण स्वतः मात्र त्याच कपड्यांवर दिवाळी साजरी करतो. आपले पाय दुखतील म्हणून आपल्याला खांद्यावर घेऊन फिरवणारे आपले बाबा. आपले पाय दुखतील म्हणून आपल्यावर खांद्यावर फिरवणारे आपले बाबा. आणि आपल्याला आवडलेली एखादी वस्तू नकळत आणून देणारे आपले बाबा. आणि पावसाळ्यात आपण छत्री घेऊन शाळेत जावं म्हणून स्वतः भिजून आपल्याला छत्री आणून देणारे आपले बाबा. स्वतः उपाशी राहून आपलं पोट भरणार आणि निवांत शांत समयी झोपल्यावर प्रेमाने केसातून हात फिरवणारा आपले बाबा. आयुष्यात हजारो जन्म घेतले तरीही सापडणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही मोठे झालात तरी आपल्या आईबाबांना कधी विसरू नका. जा मित्रांनो, सोडून हे घरटे की आकाश तुम्हाला बोलावत आहे. पण विसरू नको कधी त्या झाडाला जे तुझे घरटे आजही सांभाळत आहे.